ठाण्यामधील पाण्याची गुणवत्ता खालावल्याचं उघड झालंय। ठाणे महापालिकेच्या पर्यावरण अहवालातून ही महत्त्वाची माहिती समोर आली आहे। ठाण्यातील 35 तलावांपैकी बहुतेक तलाव प्रदूषित आहेत। विहिरीचं पाणी सुद्धा घनकचऱ्यामुळे दूषित झालेलं आहे। ठाण्यातील तलाव, खाडी आणि विहिरीच्या पाण्याची गुणवत्ता खालावलेली आहे अशी माहिती एका अहवालातून समोर आली आहे। ठाणे महापालिकेने सादर केलेल्या पर्यावरण अहवालामध्ये 35 तलावांपैकी बहुतेक तलाव हे मध्यम प्रदूषित असल्याचं आढळलंय। खाडीच्या पाण्यामध्ये अमोनिकल नायट्रोजनची पातळी वाढल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे। ठाणे शहरामधील नाल्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासण्यात आली, त्यामध्ये ऑक्सिजनची पातळी कमी आढळली आहे। अमोनिकल नायट्रोजनचं प्रमाण सुद्धा अधिक आहे आणि त्यामध्ये हेच पाणी खाडीमध्ये मिसळलं जात असल्यामुळे खाडी सुद्धा प्रदूषित झाल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे। विहिरीचं पाणी सुद्धा घनकचऱ्यामुळे दूषित झालेलं आहे असं पर्यावरण अहवालात नमूद करण्यात आलं आहे।